अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग तळेरे गगनबावडा रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या दबावाखाली काम करीत आहेत। ठेकेदाराची का पाठराखण केली जाते? ठेकेदार तुमचा जावई आहे का, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला। काय म्हणाले सावंत, पाहूयात। ते काय सांगू नका, घाट कधी चालू होणार आहे तसा होते घाट चालू, ते सांगा पहिलं। तुमच्या पत्रामुळे कलेक्टरने घाट बंद केला, असं कुठे आहे? नॅशनल हायवे मध्ये रूल कुठे आहे? पर्याय व्यवस्था करा। आणि भुईबावडा बंद, हा नॅशनल हायवे बंद। मला एकच सांगा, तुमचे ते काय ते खड्डे असून ते काय असून ते लोक चालत जातील, तुम्ही घाट केव्हा चालू करा? कलेक्टरने आम्हाला सांगितलं, तुम्ही पत्र दिल्यामुळे आम्ही घाट तुमच्या याच्यासाठी केला। 22 जानेवारीला घाट बंद झाला। तुम्ही 31 मार्चपर्यंतची मुदत घेतली, 31 मे पर्यंतची घेतली, जुलै झाला तर ऑक्टोबर झाला। घाट वाहतुकीला चालू कधी होणार सांगा? तुम्ही त्या एक साहेब हो, तुम्ही उगाच त्या ठेकेदाराची बाजू लक्षात घ्या। तुमचं काय नियोजन, तुमचं काय कॉन्ट्रॅक्टरवरती तुमचा दबाव आहे, भीती आहे तुमची, त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही घाबरता। तुम्ही ऐकून घ्या, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही तरळा वैभववाडी हा विषय सोडून द्या। तरळा ते गगनबावड्यापर्यंत तुम्हाला नियोजन करता येतं बाबा? हे काम आम्हाला 90 दिवसात 100 दिवसात, जानेवारीपासून आज सप्टेंबर झाला, काढा किती महिने झाले हो? काय करताय तुम्ही मला सांगा? अशाच्या गतीने कामं झाली, त्या देशात रस्त्याची कामं होणार नाही। मला एक सांगा साहेब, आज वैभववाडीची बाजारपेठ पोच पडली, काल आम्ही येत होतो, हॉटेल लोकांनी बंद केली। मला सांगा, म्हणजे काय आम्ही फक्त काय तुमच्याशी आंदोलन करून केसेसच घ्यायच्या? तुम्हाला काय पडलेलं नाही? कॉन्ट्रॅक्टर तुमचा जावई लागतो तुमच्या नॅशनल हायवेवाल्यांचा। तुम्ही हे जे आता तोंड वर करून सांगता की जानेवारीमध्ये चालू होईल, तुम्ही या ऑक्टोबरमध्ये काय ते झक मारून घ्या, पहिला ऑक्टोबरमध्ये चालू करा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।